CVZ हंक डिस्क ब्रेक जाम आहे मित्रांनो. हे बघा, व्हील फिरतच नाही. आवाज आहे का? त्याकरता आपण इथे पहिले मास्टर सिलेंडर किट खोलणार आहे. लॉक लावलेलं नव्हतं मित्रांनो. हे बघा, सिलेंडर जाम आहे का आपण बघू. रबर किट, हे बघा, रबर किट प्रेस होत नाही आहे. रबर किट पूर्णपणे जाम आहे. त्याकरता आपल्याला रबर किट पूर्ण खराब झालेलं आहे. हे सगळं जाम झालेलं आहे. हे आता सगळं व्यवस्थित क्लीन करतो मी. एअर काढलेलं आहे तरी देखील व्हील सिलेंडर पूर्ण जाम आहे. मी त्याला थोडं हॅमरिंग करतो. संपूर्ण जाम आहे. हे आपण आता खोलून याला क्लीन करून बघूया याच्यात काय प्रॉब्लेम आहे. त्याकरता इथे लॉक पिन असते. हे बघा, इथं लॉक पिन पण नाही आहे. ही लॉक पिन नाही आहे. पूर्ण रस्ट झालेलं आहे, जाम झालेलं आहे. हे संपूर्ण मी ब्रॅकेट पण बाहेर काढून घेतो आहे. कॅलिबर सिलेंडरच्या आसपास पूर्ण माती आहे, त्यामुळे हे सिलेंडर रिटर्न होत नाही आहे. आपण हे रिटर्न का होत नाही आता हे बघूया. संपूर्ण पहिले मी क्लीन करतो. क्लीन करताना ही जी बॉडी आहे ही देखील फ्री व्हायला हवी. ही पण बॉडी ना टाईट झालेली आहे. बघा, पूर्ण जाम झालेली आहे. बघा, त्याच्या आतमध्ये देखील खूपच खराब आहे. ते क्लीन करतो मी सर्वप्रथम. पूर्ण माती गेलेली आहे मित्रांनो. ब्रेक पॅड बदलले जातात परंतु क्लिनिंगला कोणी व्हॅल्यू देत नाही. त्यामुळे हे कॅलिबरच्या तिथे माती बसून जाम होतं. जे ऑइल तुम्ही यातनं ड्रेन करतात तेच ऑइल इथे नंतर बर तयार करतं आहे. बघा, अशा प्रकारे भरपूर माती आहे. मी पूर्ण क्लीन करून घेतो आता. अशा प्रकारे जर माती असेल तर जाम होणारच. हे जे कॅलिबर पिस्टन आहे मित्रांनो, हे कॅलिबर पिस्टन या ठिकाणी रिबीट झालेले होते, फुगलेले होते. कारण की ज्यावेळेस ब्रेक सिलेंडरचा रबर किट खराब असतो त्यावेळेस ब्रेक सिलेंडर रिटर्न जात नाही. रिटर्न न गेल्यामुळे आपण ज्यावेळेस हे रिटर्न जाण्यासाठी दाबतो त्यावेळेस हे कास्टिंग ॲल्युमिनियमचे असतात नाजूक, तर हे फुगतात. हे फुगलायला नको आहे. फुगल्यामुळे हे पूर्ण डाऊन होत नाही. आता हा पार्ट जो आहे ह्या लेवलला पूर्ण डाऊन होणार आहे. मी याला प्रेशरने डाऊन करतो आहे. या ठिकाणी हा पिस्टन आत गेला पाहिजे, त्याकरता मी या पद्धतीने याला प्रेशर देऊन बंद करण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण की याची मूवमेंट व्हायला हवी. मूवमेंट होताना हे कॅलिबर पिस्टन
बंद होणं गरजेचं आहे. हे जर बंद झाले नाही तर आपल्याला ब्रेक पॅडचं काम हवं तसं करता येणार नाही आहे. हे बघा, त्यावेळी इकडनं आपलं ऑइलचा नट लूज आहे. ऑइलचा नट लूज असताना खाली ऑइल पडणार आहे. इथे या लेवलला मित्रांनो जसा पिस्टन खाली गेला आहे तसाच हा देखील पिस्टन खाली जाणं गरजेचं आहे. जसा आपण हा खाली गेला तसाच याला देखील आपण आत घालणार आहोत, तरच आपल्याला नवीन ब्रेक पॅड व्यवस्थित बसवता येणार आहे. ऑइलचा नट त्यावेळेस ओपन करून ठेवायचा आहे. त्या ठिकाणी तुमचं ऑइल पूर्णपणे बाहेर निघणार आहे. हे बघा, आता हा देखील पिस्टन मी याला क्लोज केल्यानंतर आत जाणार आहे. हा हे बघा, इथे दोन्ही पण ब्रेक सिलेंडर जे आहेत हे पूर्णपणे पॅरल आत गेलेले आहेत. हे बघा, या लेवलला पूर्ण सिलेंडर वर नाही आहेत, पूर्ण आत गेलेले. आता मी याला परत एकदा व्यवस्थित क्लीन करून घेतो. या पद्धतीने हा सरफेस इथे पूर्ण व्यवस्थित क्लीन असायला हवा. कुठल्याही प्रकारे बारीक सारीक माती, पार्टिकल्स, डस्ट असायला नको आहे. अशा पद्धतीने क्लिनिंगला जास्तीत जास्त व्हॅल्यू दिले तर काम व्यवस्थित होतं. या ठिकाणी हे जे रबर आहेत हे रबर मी दोन्ही क्लीन करून घेतो आहे. आता रबरचा आतला भाग देखील आपण त्यामध्ये माती गेलेली आहे ती देखील आपण स्वच्छ करणार आहे. बघा, कस्टमरने सांगितल्याप्रमाणे मित्रांनो मी इथे ब्रेक पॅड जुनेच वापरणार आहे. फक्त यांना व्यवस्थित आपण क्लीन करून घेणार आणि हेच ब्रेक पॅड मी ॲसेंबल करणार आहे. त्याचप्रमाणे वरती मास्टर सिलेंडर, नंतर हे ब्रॅकेट देखील आपण व्यवस्थित क्लीन करतो आहे. हा रबर काय स्पेशल मिळत नाही, फाटलेला आहे. आपण काही क्लीन करू शकत नाही, त्यामुळे जेवढं क्लीन होईल तेवढं क्लीन केलेलं आहे. याला आपण अलगद लावणार आहे. तसंही याचं व्हॅल्यू संपलेलं आहे. या पद्धतीने आपण इथे ही असेंबली करतो. ही पिन असणं गरजेचं आहे मित्रांनो. यात ही लॉक पिन असणं गरजेचं आहे. या ठिकाणी ही पिन नव्हती, आपण इथे पिन देखील नवीन टाकलेली आहे. आता मी इथे हे असेंबल करतो.
अशा पद्धतीने पूर्ण व्हील फ्री असायला हवं. आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं होतं व्हील फिरवताना जाम जात होतो आणि व्हीलमधनं ब्रेक पॅड जाम असल्याचा पूर्ण नॉईस येत होता. आता तसं काही नाही आहे. मी आता इथे मास्टर सिलेंडरचं वरचं काम करणार आहे. ज्याप्रमाणे खाली आपण व्यवस्थित क्लिनिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने हे बघा इथे बारीक हे देखील मी व्यवस्थित क्लीन करून घेतो आहे मित्रांनो. आतमध्ये इथे स्प्रिंग अडकलेली आहे. आपण ती स्प्रिंग बाहेर काढणार आहोत. आता हे क्लीन करावं लागेल. या ठिकाणी लॉकचा जो स्लॉट असतो हा स्लॉट व्यवस्थित क्लीन करणं गरजेचं आहे. त्याकरता मी बारीक तारेचा वापर करून त्याचा जो ग्रू आहे तो मी इथे व्यवस्थित क्लीन करतो आहे. कारण तिथे खूपच बर असते आणि लॉक बसायला खूप त्रास होतो. ब्रेक ऑइल आपण .4 किंवा .3 वापरू शकतो. या ठिकाणी माझ्याकडं .3 अवेलेबल आहे त्यामुळे मी .3 वापरतो आहे. इथे आपण हे जे सील आहे हे लावताना मी याला ब्रेक ऑइलचाच वापर करणार आहे. कुठल्या प्रकारे ग्रीस किंवा ऑइल वापरणार नाही आहे तर मी ब्रेक ऑइलच वापरणार आहे. स्प्रिंग जे आहे हिचा जो बारीक भाग आहे हा ह्या ठिकाणी लॉक होत असतो. हे बघा इथे लॉक होणार आहे. त्यामुळे मी पहिले सील ऑइलमध्ये डीप करून घेतो आहे. हे लावल्यानंतर मी इथे लॉक लावणार आहे. चिमकून थोडं जवळ इथे आपण हे लॉक इथे मी सर्क्लिप बसवून घेतो. एअर काढताना आतमध्ये संपूर्ण माती भरलेलं ऑइल आहे मित्रांनो. खूप घाण ऑइल आहे हे बघा. त्यामुळे एअर निघायला खूप त्रास होतो. कधी मेंटेनन्स न केल्यामुळे असा प्रॉब्लेम क्रिएट होतो. रबर सिलेंडर किट नवीन लावल्यानंतर देखील या ठिकाणी होल मोकळे नसल्यामुळे ऑइल पास होत नाही. आपण बघितलं हे सगळं नवीन टाकल्यानंतर देखील ऑइल सप्लाय होत नाही. हे देखील मला क्लीन करावं लागणार आहे. या ठिकाणी जेवढे जोरात बबल येतील तेवढा तुमचा ब्रेक फास्ट काम करणार आणि एअर पूर्ण निघाल्यानंतर बबल येणार नाही. या ठिकाणी फक्त ऑइल उडणार आहे. या ठिकाणी अशा प्रकारे हा एअर कंप्लीट निघाल्याशिवाय आपला डिस्क ब्रेक काम करणारच नाही मित्रांनो. या पद्धतीने जर बरीच जुनी गाडी असेल, उदाहरणार्थ आत्ता मी ही केलेली गाडी आहे,
मेंटेनन्स वेळच्या वेळी न केलेला असेल तर मात्र गाडी एअर निघायला खूपच त्रास देते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्या प्रकारे आपण बघतोय की मी जवळजवळ अर्धा तास झालेला आहे इथे एअर काढण्याचा प्रयत्न करतो आहे. आता जास्तीत जास्त एअर निघायला लागलेला आहे. जेवढा तुमचा एअर बाहेर निघेल तेवढा हा जो मी ब्रेक लिव्हर दाबतो आहे हा जास्तीत जास्त जाम होत जाणार मित्रांनो. या प्रकारे मी एअर कंप्लीट निघाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ परत पुढचं दाखवतो आहे. अगोदर बघितलं मित्रांनो संपूर्ण काळं ऑइल खाली पडत होतं. हे बघा हे काळं ऑइल आहे. आता रेग्युलर याच्यामध्ये नवीन ऑइल सप्लाय झालेलं आहे त्यामुळे ब्रेक आपला 100% काम करणार आहे. बघा हे नवीन ऑइल पास झालं आहे आता पूर्ण, त्यामुळे ब्रेक व्यवस्थित काम करणार. डिस्क ब्रेक आपलं कंप्लीट ओके झालेलं. आता आपण बघूया या पद्धतीने मित्रांनो. हे बघा व्हील कंप्लीट असे फ्री असायला ब्रेक पॅड जुने असल्यामुळे जाम जात आहेत, कारण की कस्टमरने ब्रेक पॅड बदलायला नाही सांगितलेले. हे बघा, परंतु व्हील पूर्ण फ्री आहे.